गडबड चालू आहे आणि हा केक आज आमच्या आईंचा बर्थडे आहे. आम्ही आज बर्थडे सेलिब्रेशन करतोय. सगळेच म्हणतात की 1 जून हा सार्वजनिक वाढदिवस किंवा सगळ्यांचाच वाढदिवस राहतो. पूर्वीच्या लोकांना जन्मतारीख माहिती नाही राहायची म्हणून त्यांचे शिक्षक 1 जून ही जन्मतारीख टाकून द्यायचे. पण मग आज जर आपल्याला त्यांची ओरिजिनल जन्मतारीखच नाही माहिती तर मग 1 जून का असेना हा एक दिवस त्यांच्यासाठी आपण खास ठरवायचा आणि हा एक दिवस त्यांच्यासाठी ठेवायचा. म्हणून आम्ही हा 1 जून आईंचा वाढदिवस साजरा करतोय. एक छोटंसं सेलिब्रेशन आहे. आईंनी आज छानपैकी तयारी केलेली आहे आणि माऊ आधीच जाऊन बसलेली आहे. आईंसाठी मी इथे छानपैकी केक बनवलेला आहे. पूर्वी आईवडिलांना किंवा स्वतःला स्वतःची जन्मतारीख माहिती राहायची नाही. मग जेव्हा शाळेत दाखल केलं जायचं तेव्हा शिक्षकच त्यांची 1 जून किंवा 2 जून महिन्यातली कुठलीही एक तारीख टाकून द्यायचे दाखल्यावर. मग पण त्यांची ओरिजिनल जन्मतारीख आपल्याला माहिती नसली तरी आपण त्यांच्यासाठी 1 जून हा दिवस एक खास त्यांच्यासाठीचा एक दिवस म्हणून आपण साजरा करायचा. म्हणूनच आम्ही देखील आईंचा ओरिजिनल बर्थडे माहिती नसला तरी 1 जून हा त्यांचा नेहमीचा किंवा आम्हाला माहीत असलेला दिवस आज आम्ही साजरा करतोय आणि एक छोटंसं सेलिब्रेशन त्यांच्यासाठी करतोय. विशेष म्हणजे आमच्या घरातल्या सर्वच सासू हे माझे भाचे आहेत, ह्या माझ्या ननंदबाई आहेत. आम्ही सगळे मिळून आज बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. काही उन्हाळी सुट्टीमुळे त्यांना देखील या बर्थडेचं सेलिब्रेशन करायला भेटतंय. बर्थडे सेलिब्रेशनसाठी त्या देखील आज सुट्टीमुळे इथे आलेल्या आहेत. ऋग्वेदची आणि समृद्धीची लयच केक खायची घाई चालली आहे. माऊची चेरीकडे घाई चालली आहे वाटतं ना माऊ? चेरी ना माऊ? ऋग्वेद आणि समृद्धी काय खाणार आहे? बापरे.
कसं वाटलं आमचं छोटंसं बड्डे सेलिब्रेशन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.